आमदार नितेश राणे यांना आज कणकवली भाजप कार्यालयात भाजपचे संघटन मंत्री सतीश धोंड यांच्या हस्ते एबी फॉर्म वितरित करण्यात आला। या कार्यक्रमावेळी माजी मुख्यमंत्री आणि खासदार नारायण राणे, माजी खासदार निलेश राणे, भाजप जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार, भाजपचे राज्य उपाध्यक्ष प्रसाद लाड तसेच इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते। भाजप कार्यालयात अवघ्या 2 मिनिटात एबी फॉर्म देण्याचा कार्यक्रम उरकण्यात आला। त्यानंतर सर्व कार्यकर्ते महारॅलीसाठी रवाना झाले। शिवसेना आणि भाजपमध्ये पुढील काळात वाद असणार नाहीत। राणे यांच्या प्रचारासाठी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील काम करतील असा विश्वास भाजपचे राज्य उपाध्यक्ष प्रसाद लाड यांनी व्यक्त केला। या निवडणुकीच्या फॉर्म भरण्याच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी त्या ठिकाणी आपलं फॉर्म विषयी एबी फॉर्म विषयी आपलं मत सांगावं आणि तो त्या ठिकाणी उमेदवारांना द्यावा। आदेशाने ठरलेल्याप्रमाणे कणकवली विधानसभा निवडणुकीसाठी एबी फॉर्म आम्ही नितेश राणे यांना देत आहोत। निलेश राणे आगे बढ़ो। भारतीय जनता पार्टीचा जय हो, भारत माता की जय, वंदे मातरम। मला वाटतं आपण सगळ्यांनी आता रॅलीसाठी पुढे निघायचं आहे। प्रसादजी गणपती बाप्पा मोरया। चला चला शुभस्ते म्हणतात। धन्यवाद मंडळी, आपण सगळे आलात।